असं कागद करून आईचे गुणगान लिहायला बसलो तरी आईची माया लिहून संपणार नाही. ते म्हणतात ना, आई दोन अक्षर हृदयाच्या मखमली पेटीत जपून ठेवली पाहिजे. आपल्या बालपणापासून ते तारुण्यापर्यंत आपली व्यथा फक्त आणि फक्त आईच समजू शकते. आई आपल्या कल्याणासाठी रागावते, पण त्या मागच्या भावना मात्र फार वेगळ्या असतात. आईच्या मायेतच इतकी ताकद आहे की रागापेक्षा उघडपणे केलेले प्रेम अधिक लक्षात राहते. जगातील कशाचीही जखम भरून काढता येईल, पण आईच्या विराची कमतरता कधीच भरून काढता येणार नाही. पण मग तो दिवस येतो, आपण शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी घराबाहेर पडतो. आता ओढायला कोणी नाही, किती मज्जा ना असते खरंच मजा. पहिले दोन दिवस फक्त, आणि मग ते बेस्टचे जेवण, चुकून कापलेलं बोट आईची आठवण काढत. आता तर मोठे झालो म्हणून रोखतो, पण नंतर ढसा ढसा रडतो. घराचे वेध लागतात, कॉलेज सुरू होऊन 4 दिवस झाले नाही तर लगेच घराकडे पळ काढतो. आई शेवटी आई असते, तिला कळत तुम्ही का आहात, तुम्ही आता मोठे झालात. मान्य करणार नाही की आईची आठवण आली. बाबा ओरडतात, आई काहीही बोलत नाही. स्वयंपाकघरात तुमचे आवडते जेवण गोड गोड बनवत असते, अशी असते आई. पण आताच्या आधुनिक जगात आपण इंटरनेट सोशल मीडियाच्या जाळ्यात असे काही गुंतव की आई वडिलांचे प्रेम कधी कळतच नाही. ज्यांनी 1000 रुपये भरून दागिने गहाण ठेवून कर्ज काढून इंग्लिश मीडियम शाळेत टाकले, अशा आई वडिलांना इंग्रजी येत नसेल तर त्याची आपल्याला लाज वाटते. सोशल मीडियावर कूल वाटण्यासाठी हैपी मदर्स डे ची आई सेल्फी पोस्ट करतो. पण या 21व्या शतकात स्त्री आई उच्च शिक्षण घेत आहे, घराबाहेर पडत आहे. वडिलांसारखीच आईही घराची जबाबदारी घेत आहे. घर, मुलं, नाती सांभाळणं इतकं कठीण असतं, त्यातूनही सारी कर्तव्य पार पाडून ही आई नोकरी पण करते. अशा आईचे मला खूप कौतुक वाटते. स्त्री आता पुरुषांच्या समान आहे. आई चांगल्या करिअरसाठी झगडत असते, हे फक्त एक आईच करू शकते. कुठून येते तिच्यामध्ये एवढी हिंमत आणि ताकद? एक प्रश्न विचारला आहात का स्वतःला? मुलांवरचे प्रेम, घरावरचे प्रेम तिला ही ताकद दे. आपणही तिला साथ देऊयात, तिची हिंमत वाढूयात. भाग्यवान आहोत की आपल्याला प्रेम करणारे आई वडील आहेत. जरा विचार करा त्या अनाथ मुलांचा, त्यांना विचारा आई वडिलांची किंमत. उद्या आपण मोठे होऊ, आज न उद्या ती आपली साथ सोडून जाईल. तेव्हा रडत बसण्यापेक्षा आज आपल्या आईवरचे प्रेम व्यक्त करा. तिच्या हातातील भाजीची जड पिशवी घ्या, तिला घर कामात थोडी मदत करा. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी तिला खुश करतील. जेव्हा कमवायला लागलं तेव्हा पहिल्या पगारातून आईसाठी एक साडी आणा. तिला साडीचं कौतुक नसते तर त्यातून तिला तुमचं प्रेम कळत आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसतो. तिला आपल्याबद्दल आपुलकी वाटते. पैसे कमावण्याच्या मोठ्या होण्याच्या स्पर्धेत तुम्ही आई वडिलांना विसरून जाता आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करता. तुम्ही कितीही मोठे व्हा, जग जिंका, पण जर का तुमची आई तुमच्या सोबत नसेल तर ते सगळं निरर्थक वाटत. म्हणूनच परत एकदा म्हणायचे वाटते, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. जन्म दिला आईने मला, जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला, उपकार हा मोठा झाला. हे जरी पायाला, तेच लागे जरी पायाला, पाणी येई तिच्या डोळ्याला, पाणी येई तिच्या डोळ्याला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.